नमस्कार मंडळी. दत्तगुरू निवास सोसायटीची श्री सत्यनारायण महापूजा दिनांक 14 डिसेंबर 2025 रोजी पार पडली. यानंतर सायंकाळच्या वेळेत महिलांनी व मुलांनी आपले कलागुण सादर केले व त्यानंतर शुभम धुरे आणि भूषण तुळसकर यांनी भक्तिसंगीताचा बहारदार कार्यक्रम सादर केला. यावेळी टिपलेले काही क्षण मी तुमच्यासमोर सादर करत आहे. तर माझा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही नक्की लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. पूजा आहे आज दत्तगुरू निवास. सत्यनारायणाची पूजा आहे आज दत्तगुरू निवास. राजेंद्ररावांचे नाव घेते. सदैव पाठीशी राहो स्वामींचा सहवास. Each other समझे. I don't know what you say. I don't know what you say. What you say? उसको कसम लगे. आता स वाला सोपं आजीकडे द्या. स आम्हाला काय? ए मराठी पण चालेल आजी. मराठी पण चालते. मराठी येतात. समंदर पार तेरे पीछे पीछे आ गई तेरे पीछे पीछे चलती जा रहा. रात अकेली है. अरे बुझ गए दिए. आगे मेरे साथ. What else you can sing? Twinkle, twinkle. Again. Then which one? Johnny, Johnny. Yes, Papa. शुभम धुरे या ठिकाणी भक्ती संगीताचा कार्यक्रम आपल्या समोर सादर करतो. वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ. वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ. निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अर्थात प्रत्येक कार्यक्रमामध्ये एक रसिक म्हणून आपले सर्वांचे आशीर्वाद हे नेहमीच आम्हा कलाकारांच्या पाठीशी असतात. पण कुठच्याही शुभकार्यारंभी ज्ञानरूपी गणरायाचं पूजन ही सुद्धा आपली एक प्रथा आणि परंपराच आहे. कारण गुणांचा मुळारंभ तो निर्गुणांचा आदी अनंत आहे. कारण गुणांचा मुळारंभ तो निर्गुणांचा आदी अनंत आहे. तो सगुण साकार आहे. तो तुमच्यात बसतो एक रसिक म्हणून आणि आम्हा कलाकारांसोबत वावरतोय एक कलाकार म्हणून. चला अर्चना करतोय 14 विद्या 64 कलांच्या अधिपतीची, अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या गणपती बाप्पाची. मागतो मी आता, मागतो आता तुझ, मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे एक दंत तुझ, मागतो मी आता, मागतो
विठ्ठलाची सुद्धा आराधना या ठिकाणी करणार आहोत. खर तर आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक देवस्थानं आहेत जी धनानं श्रीमंत आहेत, पण महाराष्ट्रातलं असं एकमेव देवस्थान आहे ज्याला गरिबांचा देव म्हणून संबोधलं जातं, ते म्हणजेच पंढरपूरचा पांडुरंग. कुठच्याच मंदिरामध्ये थेट गाभाऱ्यात प्रवेश नाही, पण माझ्या पांडुरंगाच्या दारात थेट विठ्ठलाच्या पायाला पदस्पर्श करण्याचं भाग्य प्रत्येक भक्ताला लाभतं. मग तिथं कुठच्याही प्रकारची जातीयता पाळली जात नाही, कोण गरीब श्रीमंत नाही. माझ्या विठ्ठलाला प्रत्येक जण आपला वाटतो आणि हाच भेदभाव या ठिकाणी कशा पद्धतीनं निवारला जातोय आणि सुंदर रचना आपल्या समोर सादर करतोय. अभिर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग, उंबरठासी कैसे शिव आम्ही जातीहीन, उंबरठासी कैसे शिव आम्ही जातीहीन. रूप तुझे कैसे पाहू आता आम्ही लीन, रूप तुझे कैसे पाहू आता आम्ही लीन. पायरीशी हो दंग गाऊनी अभंग, पायरीशी हो दंग गाऊनी अभंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग, वाळवंटी जाऊ आम्ही वाळवंटी नाचू, वाळवंटी जाऊ आम्ही वाळवंटी नाचू. चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग धावू, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग धावू. विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ होनी निसंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, अबीर गुलाल उधळीत रंग. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, आषाढी कार्तिकी भक्तजन येती. पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती. सुखामणी नाम घेता, सुखामणी नाम घेता भक्त होती दंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग. अबीर गुलाल उधळीत रंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. सदैचा सूर जसा वाऱ्याने धरला, ढगांचा ढोल घुमू लागला. बिजलीचा ताशा कसा कडकड कडाला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. सुंदर रचना आपल्या समोर सादर करण्याचा प्रयत्न. सदैचा सूर जसा वाऱ्याने धरला, ढगांचा ढोल घुमू लागला. बिजलीचा ताशा कसा गडगड कडाडला,
पाऊस फुलाचा वर्षाव स्वागताला सनईचा सूर जसा वाऱ्याने धरला ढगांचा ढोल घुमू लागला भीतीचा ताशा कसा कडकड कडाडला पाऊस फुलाचा वर्षाव स्वागताला पाऊस फुलाचा वर्षाव स्वागताला आला आला माझा गणराजा आला मंगलमय तेज पुंज गजाननाचे रूप करुण सागर चैतन्याचे ओंकार स्वरूप दर्शनाने त्याच्या जाती सर्व दैन्य दुःख चित्तामुक्त होऊन मिळे हर सुख त्याच्या दर्शनाने माझा जीव वेडा झाला आला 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 माझा गणराजा आला भक्तीमध्ये भावून भक्त झाले ओले चिप गणेशाच्या भजनात नाचण्याचा रंग सांगतोर संग सारे उडविती रंग आनंदाच्या डोली फुले आनंदाचा रंग वाऱ्याचा सुगंध मंद सांग झाला त्याला